नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा फॅशनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते। तर इथे तुम्ही बघू शकता आम्ही जुन्या गाऊनचा कपडा कट करून घेतलेला आहे। तर तुमच्याकडे जो कोणता कॉटनचा कपडा असेल तो इथे तुम्ही वापरू शकता, म्हणजे शर्टचा वगैरे कुठलाही ओल्ड क्लॉथ रियूज करू शकता तुम्ही जुन्या कपड्यांचा। तर याचं तुम्हाला मी सेंटीमीटरमध्ये माप घेतलेलं आहे। तर तुम्हाला मी या अगोदरच्या मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे, सेंटीमीटरचं माप हे इंचाच्या बॅक साईडने असतं आपल्या टेपच्या बाजूला। खूप छान ऑर्गनायझर आहे, तुम्ही नक्की ट्राय करू शकता आणि एकदम इझी पद्धत आहे, म्हणजे एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवलेलं आहे। तर स्क्रीनवर माप दिलेली आहेत आणि व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून असा व्हिडिओ बघून तुम्ही पण नक्कीच असं शिवू शकता। एकदम सावकाश स्टेप बाय स्टेप आणि मराठीमध्ये अगदी सोप्या पद्धतीने दाखवलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की पूर्ण बघा। आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल आपल्या वर्षा फॅशन, तर नक्की आपल्या वर्षा फॅशन चॅनलला सबस्क्राईब करा। तर अशा पद्धतीने मी मार्किंग करून घेतल्याच्या नंतर हा कपडा कट करून घेत आहे। आपल्याला फक्त एवढाच रेक्टँगल लागणार आहे, यापेक्षा व्यतिरिक्त म्हणजे जास्त कपडा अजिबात लागणार नाही गाऊनचा। आता आपण अस्तरसाठी दुसरा कपडा घेणार आहोत। तर हा मी ब्लाऊज पीसचाच कपडा घेतलेला आहे, म्हणजे तोच आपण अस्तर म्हणून वापरणार आहोत। तर तुमच्याकडे जो कोणता कपडा असेल तो इथे तुम्ही वापरू शकता।
आता ही जी नाडी घेतलेली आहे मी ॲक्च्युली जुन्या पॅन्टमध्ये असते बघा लहान मुलांच्या वगैरे, तर तीच नाडी घेतलेली आहे किंवा बुटाची लेसमध्ये पण असते तीच इथे घेतलेली आहे. आणि ही तुम्हाला याचं माप पण दाखवून देते, तसं तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी किंवा जास्त घेऊ शकता. पण 21 इंच घेतलेली आहे, 21 इंच. तर अशा पद्धतीने म्हणजे कट करून घेतलेली आहे आणि सेफ्टी पिनच्या सहाय्याने आपण ही व्यवस्थित ओवून घेणार आहोत. तर बघा अशा पद्धतीने आपण ही ओवून घेत आहोत. व्हिडिओ कसा वाटला ती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंटद्वारे कळवा. तर अशा पद्धतीने आपण ही जी काही नाडी लेस आहे ती आपण व्यवस्थित ओवून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही. सेम अशा पद्धतीने दोन्ही पण बाजू सेम करून आणि त्याला व्यवस्थित पक्की गाठ बांधून घ्यायची आहे. आणि एकदम सुंदर असं आपले ऑर्गनायझर बनवून तयार झालेलं आहे. आणि एकदम सावकाश दाखवलेलं आहे मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप पूर्ण कटिंग स्टिचिंग. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा. तर बघा याला तुम्ही बटवा पण म्हणू शकता किंवा मग असं बघा किती मोठा सारा स्पेस आहे आणि यामध्ये खूप सारं सामान बसतं. फायनली आपलं ऑर्गनायझर बनवून तयार झालेला आहे. अतिशय सुंदर आणि एकदम झटपट. तुम्हाला कसं स्टिचिंग करायचं तो पूर्ण व्हिडिओ दाखवलेला आहे. तर तुम्हाला यामध्ये काही सामान पण मी ठेवून दाखवत आहे. तर बघा किती सारं सामान यामध्ये बसतं. आणि हे सिम्पली फक्त असं दोन साईडला असं ओढायचं आणि ते टाईट होतं. आणि अशा तऱ्हेने तुम्ही ते कॅरी करू शकता. इझी टू वेअर. बघा अशा पद्धतीने तुम्ही हे घेऊन जाऊ शकता कुठेही. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ ते नक्की कळवा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या वर्षा फॅशन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल आपल्या चॅनलवर. तर भेटते मी तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचं अगदी मनापासून धन्यवाद. तर अशा तऱ्हेने आपले फायनली बनून तयार झालेलं आहे. बघू शकता.